अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचे बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल इयत्ता 10वीची 100% निकालाची परंपरा, अनुभवी व तज्ञ शिक्षक आणि मार्गदर्शक स्टाफ, शास्त्रीय संगीत आणि हार्मोनियम वादन, शास्त्रीय नृत्य, योगशास्त्र, विविध प्रकारचे मार्शल आर्ट खेळांची राज्य आणि राष्ट्रीय स्तरावरील निवडीसाठी तयारी करून घेणारी शाळा, शालेय सहली आणि विविध ठिकाणांना क्षेत्रभेटी, अद्ययावत व प्रशस्त खेळाचं मैदान, आधुनिक व सुरक्षित वाहतूक व्यवस्था, संपूर्ण वायफाय कॅम्पस, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाद्वारे निर्धारित NCERT पूर्व प्राथमिक अभ्यासक्रम, आंतरराष्ट्रीय स्तराचा अभ्यासक्रम, कोडिंग आणि संगणकीय कौशल्य, डिजिटल क्लासरूम, लीड अंतर्गत राष्ट्रीय स्तरावरील स्पर्धा आणि मार्गदर्शन वर्ग. आजच प्रवेश घ्या. प्रवेशासाठी संपर्क अनिरुद्ध शिक्षण प्रसारक संस्थेचं बाल शिवाजी इंग्लिश मीडियम स्कूल कणकवली आणि मुक्तांगण प्री प्रायमरी स्कूल, अप्रतिम नगर, सापळेबाग, जानवली, कणकवली. मोबाईल 940492 1648 आणि 7841 83 18 96. प्रकल्पासाठी जनमत चाचणी घेण्यापेक्षा तुम्ही लोकांसमोर जायला पाहिजे. जर मी पत्र दिलं होतं तर मी आज लोकांमध्ये जाऊन उभं का राहिलो? तेवढं धाडस त्यांनी करावं. पण उपऱ्यांची सुपारी घेऊन माझ्या भूमिपुत्रांच्या घरावरती वरवंटा का फिरवत आहे? ही उपऱ्यांची सुपारी आहे. जे दलालच म्हणायला पाहिजे की ज्यांनी जमिनी विकण्यामध्ये मलिदा खाल्लेला आहे, तो मलिद्याचं आता करायचं काय? तो परत द्यावा लागेल. म्हणून तो द्यायला लागू नये त्यांच्याकडनं. आणि हा प्रकल्प कंपनी ज्यांची असेल त्यांच्याकडनं सुद्धा यांनी मलिदा खाल्ला असेल. उद्योजी, राज्य सरकारकडून वारंवार सांगितलं जातं की पर्यावरणाची हानी होणार नाही, आम्हीही प्रेझेंटेशन करू, पण मोठी गुंतवणूक येते आहे आणि रोजगार इथे निर्मिती. त्याच माझ्या एका समजातून म्हणा किंवा गैरसमजातून मी ते पत्र दिलं होतं. परंतु ह्याचा अर्थ असा नव्हता की ती माझी अंतिम मान्यता होती. जर मोठी गुंतवणूक येणार असेल तर इथल्या भूमिपुत्रांना त्याच्यामध्ये कायमस्वरूपी नोकऱ्या मिळणार आहेत का? काय स्वरूपाच्या नोकऱ्या असणार? असे अनेक प्रश्न, हे उत्तरं त्याची बाकी होती ना. जर इथल्या भूमिपुत्रांना त्याच्यामध्ये नोकऱ्या मिळणार असतील तर काय होणार? इथे आंबा, काजू वगैरे सगळं, फणस वगैरे या सगळ्या निसर्गरम्य असा हा परिसर आहे. तुम्हाला माहिती आहे की कोकण किनारपट्टा हा आपल्याला महाराष्ट्राला लाभलेला एक वैभवशाली असा हा परिसर आहे. आणि त्या परिसरामध्ये उद्योगाला पर्यटनाला उद्योगाचा दर्जा आपण दिला होता. पर्यटन विकास तिकडे करत होतो. चिपी एअरपोर्टसुद्धा जे इथले सगळे जे काय मोठी सूक्ष्म माणसं झाली त्यांना आणता आलं नाही, पण माझ्या काळामध्ये तो झाला त्याचं उद्घाटन. तर एवढा चांगला प्रकल्प असेल तर मोकळेपणाने तुम्ही का नाही लोकांसमोर जात? आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.